अनंत टीदे रिफ्रेश हमी। सावंतवाडीत चौरंगी लढत झाली। या लढतीत दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे। मात्र सकाळपासूनच सावंतवाडी मतदारसंघात मतदारांनी मतदानासाठी गर्दी केली होती। शांततेत हे मतदान पार पडलं। घेऊयात सावंतवाडीच्या मतदानाचा कानोसा। थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।